तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन आणि इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. तर भावांनो, तुम्ही जर एडिटर असाल, तुम्ही जर बॅनर एडिटिंग, फोटो एडिटिंग किंवा व्हिडिओ एडिटिंग करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे. कारण हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही एडिटिंग केलेलं कोणतेही बॅनर जे आहे तुम्ही पूर्ण HD क्वालिटीमध्ये, HD म्हणजे किती बॅनर झूम केलेलं तरी कुठेच ब्लर होणार नाही आहे. आणि मॉडेलचा इमेज जो आहे तो मोबाईल फोनमधला फोटो असो किंवा कॅमेरामधला, तर मोबाईल फोनमधला फोटो जर असला तर तो कॅमेरा टाईप कसा करायचा व बॅनर कसं ॲट्रॅक्टिव्ह वाटेल आणि बॅनरची क्लॅरिटी जी आहे ते एकदम PC-वाणी वाटेल, असं वाटेल की बॅनर जे आहे ते PCमध्येच एडिट केलेलं आहे. तर असा एक ॲप आहे, तो आज आपण बघणार आहोत. तुम्ही फक्त 5 सेकंदाच्या आत ऑटोमॅटिकली तुमची बॅनरची क्वालिटी असो किंवा तुमचा फोटो असो किंवा तुमची व्हिडिओ असो, तर त्याची क्वालिटी जी आहे ती कशी हाय करू शकता आणि असं वाटेल की फोटो जो आहे तो मोबाईल फोनमधला नसून कॅमेऱ्यातला फोटो आहे आणि किती झूम केला तरी फोटो कुठेच ब्लर होणार नाही आहे. तर बघणाऱ्याला असं वाटेल की तुम्ही फोटो जो आहे तो कॅमेऱ्यातून क्लिक केलेला आहे, व्हिडिओ जी आहे ती कॅमेऱ्यातून शूट केलेली आणि बॅनर जो आहे तो PCमधून एडिट केलेला आहे. तर एवढी क्वालिटी तुमची फोटोची, व्हिडिओची आणि बॅनरची जी आहे ती इम्प्रूव्ह होऊ शकते. तर व्हिडिओ खूप सोपी होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलीच तर नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशा प्रकारच्या सोप्या एडिटिंगच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या भेटत राहतील. आणि आज सबस्क्राईब करताना शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करा, जेणेकरून आम्ही जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करू तर त्याची नोटिफिकेशन जी आहे तुम्हाला काही सेकंदातच भेटेल. तर मग चला आपल्या आजच्या सोप्या एडिटिंगला आपण सुरुवात करूया. तर भावांनो, तुम्हाला सर्वात अगोदर जायचं आहे तुमच्या प्ले स्टोअरवर. तर सिम्पली चला करूयात आपण प्ले स्टोअरवर क्लिक. तर भावांनो, तुम्हाला प्ले स्टोअर सर्च करायचं आहे REMINI म्हणजेच रिमिनी. तर मग चला करूयात सिम्पली याला इन्स्टॉल. तर भावांनो, खूप भारी ॲप आहे. तुम्ही फक्त 5 ते 10 सेकंदाच्यात ऑटोमॅटिकली तुमचा कोणता पण फोटो असू द्या किंवा व्हिडिओ असू द्या किंवा बॅनर असू द्या, ते पूर्ण HD क्वालिटीमध्ये म्हणजेच कॅमेऱ्याच्या क्वालिटीमध्ये किंवा PCच्या क्वालिटीमध्ये बॅनर जे आहे ते कसं सेव्ह करू शकता. तर सर्व काही ऑटोमॅटिकली होणार आहे 5 ते 10 सेकंदाच्या आत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वाट बघूयात ॲप जे आहे ते इन्स्टॉल व्हायची. तर आपलं ॲप जे आहे ते इथे इन्स्टॉल झालेलं आहे. तर चला सिम्पली करूयात ॲपला जे आहे ते ओपन. तर गेट स्टार्टवर क्लिक करून स्टार्ट करून घ्यायचे. नंतर स्किप करायची ॲड जी आहे. तर बघू शकता की क्वालिटी जी आहे ती कशी इम्प्रूव्ह होते. तुमच्या बॅनरची पण, फोटोची पण आणि व्हिडिओची पण अशीच क्वालिटी जी आहे ती इम्प्रूव्ह होणार आहे. तर स्किप करूयात. तर ॲप ओपन करण्यासाठी तुम्हाला इथे साईनअप करावं लागेल. तर तुम्ही ईमेल थ्रू, फेसबुक थ्रू आणि गुगल थ्रू जे आहे ते साईनअप करू शकता. तर मग चला करूयात आपण फेसबुक थ्रू जे आहे ते साईनअप. सिम्पली तुम्हाला इथे ओके करायचं आहे आणि तुमचं रिमिनी जे आहे ते इथे साईन इन होईल. तर काही साईजचा इंटरफेस आहे रिमिनीचा. तर सिम्पली तुम्हाला इथे इन्हॅन्सवर क्लिक करून इथे तुम्ही बघू शकता की तुमचा ओरिजिनल फोटो हा आणि आफ्टरचा फोटो हा, तर किती क्वालिटी जी आहे ती इम्प्रूव्ह होत आहे. तर यूज इटवर क्लिक करून आपण जे आहे ते यूज करूयात आणि तुम्ही एक फोटो जो आहे तो सिलेक्ट करूयात. तर सिम्पली तुम्हाला फोटोवर क्लिक करून तुम्ही फोटोची क्वालिटी जी आहे ते बघू शकता की अशी की आत्ता कशी आहे आणि आपण इन्हॅन्स केल्यावर फोटोची क्लॅरिटी, क्वालिटी जी आहे ती कशी इम्प्रूव्ह होणार आहे. तर सिम्पली तुम्हाला इथे खाली राईटचं ऑप्शन त्यावरती क्लिक करून एक ॲड बघायची. तर ॲड जी आहे ती शेवटपर्यंत बघायची व तुमचा फोटो जो आहे ॲड बघितल्यावरच इन्हॅन्स होईल, म्हणजेच क्वालिटी वाढेल. तर आपण ॲड जी आहे तर भावना ॲड जी आहे ती संपूर्ण बघायची. तसा तुमचा फोटो जो आहे तो इन्हॅन्स होणार नाही. तर बघू शकता की आफ्टर आणि बिफोर इथं आलेलं आहे, तर आपला फोटो पण येईलच. तर सिम्पली इथे इन्हॅन्स 1 आणि वरती इन्हॅन्स 2 जो आहे, तर इन्हॅन्स 2वर क्लिक करून तुमची क्वालिटी जी आहे ती अजून इम्प्रूव्ह होऊ शकते. तर सिम्पली यावर राईटवर क्लिक करून परत एकदा तुम्हाला तर भावनो ॲड जी आहे ती शेवटपर्यंत बघत चला. तसा तुमचा फोटो जो आहे तो इन्हॅन्स होणारच नाही. तर तुम्ही फोटो जो आहे तो बघू शकता की आपला फोटो जो आहे तो किती क्लिअर झालेला आहे, पूर्ण HD असं वाटतोय की कॅमेऱ्यातून शूट केलेला आहे फोटो. आणि बॅनरचं पण असंच आहे. तुम्ही बॅनर जे यामध्ये इम्पोर्ट केल्यावर बॅनरमध्ये मॉडेलची इमेज जी आहे ती पण अशीच क्लिअर आणि रिअल होणार आहे. तर सिम्पली झूम करून बघूयात एकदा. तर बघू शकता की किती फरक पडतो आहे. तर सिम्पली हा फोटो जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथे वरती सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करून तर सिम्पली तुम्हाला अजून एक ॲड बघायची आणि त्यावर क्लिक करून आपला फोटो जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे भावांनो. तर भावांनो, तुम्हाला बॅनरचं पण असंच करायचं आहे. इन्हॅन्सवर क्लिक करून तुम्हाला जे पण बॅनर हवं असेल तर ते बॅनर यामध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि राईटवर क्लिक करून ॲड बघून बॅनरची क्वालिटी जी आहे ती तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओची क्वालिटी जी आहे ती इम्प्रूव्ह करायची असेल तर सिम्पली ते इन्हॅन्स प्लसवर क्लिक करून. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे
पैसे पेड करावे लागतील रिमिनीला. तर फोटोला जे आहे ते एकदम फ्री आणि व्हिडिओसाठी तुम्हाला रिमिनी ॲपची जे सबस्क्रिप्शन आहे ती घ्यावी लागेल. तर 1 महिना, 3 महिने आणि 12 महिने तर तुम्हाला पैसे जे आहे ते पेड करावे लागतील. तर व्हिडिओसाठी तुम्हाला पैसे पेड करावेच लागतील आणि फोटोसाठी एकदम फ्री आहे. तर भावांवरती एक तुम्हाला फ्री 18 म्हणून दिसत असेल तर दिवसाला तुम्ही 20 फोटो जे आहे ते इन्हॅन्स करू शकता आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी परत जे आहे ते तुम्हाला 20 कार्ड जे आहे ते फ्री भेटतील आणि तुम्ही तुमचे फोटो जे आहे ते 20 पण इन्हॅन्स करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल नक्की आपल्या चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या सोप्या एडिटिंगच्या व्हिडिओ जे आहे त्या भेटत राहतील. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ कशावर पाहिजे ते पण कमेंट करून सांगा तर नेक्स्ट व्हिडिओ बनवायला. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.